या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। मंत्री केसरकरांनी व्यावसायिकदृष्ट्या संपवण्याची दिली सुपारी, राजेंद्र म्हापसेकरांचा गंभीर आरोप। दारू वाहतुकीची अनोखी शक्कल, वाहतूक पोलिसांची मोठी कारवाई। आणि सिंधुदुर्गच्या प्रगतीला मिळणार नवी दिशा, केंद्रीय मंत्री राणेंनी घेतला महत्त्वपूर्ण परिसंवाद। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सदरचे इमारतीचे काम करत असताना ज्यांना टक्केवारी मिळाली नाही, मी कुणाला टक्केवारी दिली नाही, कारण मी चांगलं काम केलेलं आहे। मी चॅलेंज देऊन सांगतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 इमारती एकाच वेळी झालेल्या आहेत। तुम्ही सगळ्या पत्रकारांनी 3 इमारती जाऊन मी गाडी एखादी करून देतो, मुद्दामाने जाऊन बघा त्या इमारतीला ह्या इमारतीला फरक बघा, तुम्ही सांगा मला। मी चॅलेंज करतो आणि ह्यांनी सांगावं मला। तर ह्या 3 इमारतीमधून जी ही दोडामार्गच्या इमारतीमध्ये काही लोकांना टक्केवारी मिळाली नाही, म्हणून ज्या लोकांना टक्केवारी मिळाली नाही अशा लोकांनी गेल्या 2 वर्षात काही लोकांना पैसे देऊन आणि काय करून उपोषणाला बसवण्याचं काम केलं। दोडामार्ग तालुक्यामध्ये एवढी कामं आहेत, जी उसप तळेकर रोड आहे, उसप खोकर रोड आहे, सोनावल रोड आहे, ऐनोडा रोड, ऐनोडा पुनर्वसन आहे, सरगवे पुनर्वसन आहे, आपला दोडामार्ग बांधा रोड आहे, दोडामार्ग आई रोड आहे। ही सगळी कामं PK परब म्हणून कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर आहेत, बीडी पाटील यांच्या नावावर आहेत। मग त्यांना कधी ते 5-5 वर्ष कामं झाली, ही जी कामं आहेत सगळी 5-6 वर्ष झालेली आहेत। तर ह्यांना कधी त्याने विचारलं नाही, ह्यांच्या विरोधात उपोषण केले नाही, कारण काय त्याचे ह्यांना पैसे देत आहेत। परंतु फक्त निव्वळ मला टार्गेट करण्याच्या दृष्टीनं यांनी केलं आणि ही उपोषणाला लोकांना बसवण्याचं काम करतायत। हिंमत असेल तर ती कामं करा ना, लोकांना खऱ्या अर्थानं त्याचा त्रास होतोय। मी ह्या मताचा आहे, इमारत झाल्यानंतर ती लवकरात लवकर मिळाली पाहिजे होती, पण कोरोनाच्या कालावधीमध्ये आणि काही NRHMच्या त्यांच्या निर्णयामुळे इमारत लेट झाली। परंतु मी ते काम करत असताना पैसे मिळवण्यासाठी काम केलेलं नाही हे सांगतो। दीपक केसरकरांनी मला, ही दीपक केसरकरांची टीम आहे, ही मला बदनाम करायचा प्रयत्न का करते मला माहित नाही। मला वाटतं दीपक केसरकरांनी कदाचित त्यांना सुपारी दिलेली असेल, कारण दीपक केसरकरांनी मला बदनाम करण्यासाठी कदाचित या टीमला सांगितलं असेल, कारण दीपक केसरकरांनी मला 2 वर्षापूर्वी शिवसेनेत बोलवलं होतं, मी गेलो नाही। मला उदय सामंतांनी बोलवलं होतं, मला किरण सामंतांनी बोलवलं होतं, मला खासदारांनी सुद्धा बोलवलं होतं, मला सगळ्यांनी बोलवलं होतं शिवसेनेत या म्हणून। एवढं उमेदवारीपर्यंत सुद्धा काय झालं त्यांनी मला आश्वासनं दिली होती, परंतु मी गेलो नाही। आणि ह्याचा राग दीपक केसरकरांनी ठेवून मला बदनाम करण्यासाठी गेल्या 2 वर्षात मला प्रयत्न करतायत, मला धंद्यातनं मोकळं करण्याचा प्रयत्न काम दीपक केसरकरांनी केलेलं, हे पाप केलंय। मला मिळालेली कामं, मग ती पारगट रस्त्याचं गॅबियन वॉलचं काम 2 कोटीचं असू दे, ते मला द्यायला लावलं नाही, इथल्या एक्झिक्युटिव्हला सांगून ते काढून घ्यायला लावलं। त्याच्यानंतर मला ब्रिजचं काम हे 2 वेळा मिळालं, हे माझ्याकडनं काढून घेतलं। म्हणजे मला मिळालेली सगळी कामं काढून घेण्याचं काम दीपक केसरकरांनी केलं। इथल्या इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना, मग तो कोरे असतील, अनामिका जाधव असतील, PWDच्या किंवा मुख्यमंत्री ग्रामसडकचे असतील, मी ज्या ज्या ठिकाणी काम करतोय त्या तिथल्या अधिकाऱ्यांना ह्याने दबाव काढून त्यांच्यावर माझं पेमेंट थांबवणे, मला त्रास देण्याचं काम दीपक केसरकरांनी केलं। आम्ही दीपक केसरकर आरोप करतोय। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेटसाठी
फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. सावंतवाडीवरून रत्नागिरीच्या दिशेनं जाणाऱ्या मालवाहक टेम्पोमध्ये लाखो रुपयांच्या गोवा बनावटीच्या दारूचं घबाड वाहतूक पोलिसांच्या हाती सापडलंय. त्यानंतर लगेचच हा टेम्पो कणकवली पोलीस ठाण्यात आणत त्याच्यावर कारवाई करण्यात आली. महामार्ग वाहतूक पोलिसांनी ओसरगाव टोल नाक्याजवळ गस्त घालत असताना महामार्ग वाहतूक मदत केंद्र ओसरगाव येथील पोलीस सुमित चव्हाण यांच्या सतर्कतेमुळे या टेम्पो चालकाची चलाखी पकडली गेली. किराणा मालाची वाहतूक करणारा हा टेम्पो चालक गणेश गजानन काळसेकर हा गोव्याहून चिपळूणच्या दिशेनं जात होता, अशी माहिती महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्र ओसरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर फाटक यांना दिली. ओसरगाव टोल नाक्याजवळ कार्यरत असणाऱ्या वाहतूक पोलिसांना या टेम्पो चालकावर संशय आला. त्यांनी कागदपत्र तपासणीसाठी गाडी थांबवली. गाडीच्या मागील भागात किरकोळ साहित्य असताना टायर दबलेल्या स्थितीत आणि गाडी हेलकावे खात असल्याचं निदर्शनास आल्यानं पोलिसांनी टेम्पो चालकाला थांबून त्याच्याकडे विचारणा केली. यावेळी टेम्पो चालकानं टेम्पोच्या मागील भागात दारू लपवण्यासाठी चालकाच्या सीटच्या आणि मागील भागात एक कप्पा करत चोरटी दारू वाहतूक करण्याची शक्कल लढवल्याचं निदर्शनास आलं. टेम्पोच्या टप्पामध्ये देखील या त्या चालकानं एक कप्पा केला होता. या दोन्ही कप्प्यांमध्ये मिळून 750 मिली मापाचे तब्बल 56 बॉक्स आणि 29 बॉटल असल्याचं निदर्शनास आलं. दरम्यान पोलिसांनी चालकाला टेम्पोसह ताब्यात घेत कणकवली पोलिसात आणलं. या घटनेसंदर्भात वाहतूक पोलीस सुमित चव्हाण हे फिर्याद दाखल करत असून वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर फाटक, हवालदार सुनील वेंगुर्लेकर, कॅलिस डिसोजा, देवेंद्र जाधव यांनी ही कारवाई केली. महामार्ग पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. सावंतवाडीतून रत्नागिरीच्या दिशेने जाणारा एक अशोक लेलँडचा टेम्पो आहे, छोटा टेम्पो आहे जो दोस्त म्हणून होतो, त्याच्यामध्ये आतमध्ये कप्पे करून गोवा बनवटीची दारू ठेवलेली होती आणि हे 56 बॉक्स होते आणि 29 बॉटल होता, अशी माहिती महामार्ग पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर फाटक यांनी दिलेली आहे. त्यांच्यासोबत ही कारवाई जी आहे ती चव्हाण आणि वेंगुर्लेकर या दोन पोलिसांनी केलेली आहे. आणि त्यानंतर हे सर्व जे पोलीस आहेत ती गाडी घेऊन, म्हणजे ही कारवाई कणकवली ओसरगाव टोल नाक्यावर इथे करण्यात आली आहे. त्यानंतर ही गाडी कणकवली पोलीस स्थानकात दाखल आणण्यात आली आणि त्याच्यावर कणकवली पोलिसांनी पंचनामा करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि या पंचनाम्यामध्ये 56 बॉक्स आणि 29 बॉटल हस्तगत करण्यात आले आहे. लाखो रुपयाची ही दारू आहे आणि मोठ्या प्रमाणात हे बॉक्स आपल्याला पाहिले कशा पद्धतीचे बॉक्स होते, कप्पे करून आतमध्ये या गोवा बनवटी ठेवले आलेले होते. ही गाडी सकाळी 10च्या सुमारास टोल नाक्यावर पकडण्यात आली आहे. त्यामुळे मोठा गोवा बनावटी दारूचा हा साठा आता पोलिसांनी, महामार्ग पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि कणकवली पोलिसांच्या ही गाडी स्थानकात आणलेली आहे. आणि सध्याच्या परिस्थितीत ही दारू गोव्यावरून येते, म्हणजे चेकपोस्ट आहेत, गोव्यामध्ये बांद्याचं चेकपोस्ट आहे, तसेच आपले अन्य चेकपोस्ट आहेत. त्यामुळे त्या बाजूने ही कणकवलीमध्ये सिंधुदुर्गमध्ये आलीच कशी काय, असा एक प्रश्न उपस्थित आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी पोलिसांनी सतर्क राहून अशा गोवा बनवटी दारू ही याच्यावर रोख लागावा अशीच एक नागरिकांची मागणी आहे. महामार्ग पोलिसांनी ही केलेली कारवाई कौतुकास्पदच आहे आणि त्यामुळे ही सकाळी 10च्या सुमारास ही पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि ताबडतोब ही गाडी कणकवली पोलिसांना आणली. त्यावेळी त्यांनी जे बॉक्स आहेत ते बॉक्स काउंटिंग केले, ते अन्य बॉक्स आहेत ही गाडीची तपासणी केली आणि नंतरच ही जी पूर्ण पंचनामा कणकवली पोलीस करत आहेत. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत. या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा: रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा
ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात. संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076 आणि अरविंद कुडतरकर 9325 2325 62. फोन नंबर 02367 234000. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीला गती द्यायची असेल, दरडोई उत्पन्नात वाढ करायची असेल आणि पर्यटनाला एक वेगळा चेहरा द्यायचा असेल तर समाजातल्या सर्व घटकांचं मत जाणून घेणं गरजेचं आहे. याच हेतूनं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी कुडा इथं महत्त्वपूर्ण परिसंवाद घेतला. विविध घटकांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या आणि उद्योग व्यवसायात यशस्वी होण्याचा कानमंत्रही दिलाय. पाहुयात स्पेशल रिपोर्ट. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा चेहरा बदलण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहेत ते केंद्रीय मंत्री नारायण राणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये महत्त्वाचं खातं मिळाल्यावर नव्या संकल्पनांच्या माध्यमातून ते प्रगतीसाठी प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून कुडा इथं नुकताच त्यांनी परिसंवाद घेतला. त्यात विविध व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंते, महिला उद्योजक सहभागी झाले होते. सर्वांनीच अत्यंत मौलिक सूचना मांडल्या. इथल्या गडकिल्ल्यांवर ट्रेकिंगसाठी सुविधा निर्माण केल्या तर शहरातील लोक मोठ्या संख्येने येतील. त्याचबरोबर इथं स्पोर्ट्स कल्चर निर्माण होईल अशी सूचना मांडण्यात आली. बांधकाम व्यावसायिक गजानन कांदळगावकर यांनी लडाख, हिमाचल प्रदेशच्या धर्तीवर ॲडव्हेंचर टुरिझम उभारण्याची सूचना मांडली. दुग्ध उत्पादनात क्रांती घडवण्यासाठी जिल्ह्याचा दूध उत्पादक संघ मजबूत करण्याची सूचना डॉक्टर प्रसाद देवधर यांनी मांडली. पर्यटन व्यावसायिक बाबा मोंडकर यांनी पर्यटन क्षेत्राला गेल्या 25 वर्षात भरघोस निधी मिळाला नसल्याची खंत व्यक्त केली. आंबा प्रक्रिया तसेच फिश प्रोसेसिंग बाबतही अडचणी उपस्थित करण्यात आल्या. उद्योग प्रशिक्षणाचा कालावधी वाढवण्यात यावा तसेच प्रशिक्षण पूर्ण झाल्यावरही मार्गदर्शन उपलब्ध व्हावं अशी सूचना गौरी मराठे यांनी केली. या सर्व समस्या समजून घेतल्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. कोणताही उद्योग सुरू करताना आधी अभ्यास आणि नियोजन आवश्यक असल्याचं सांगत ते म्हणाले, नियोजन हाच कोणत्याही व्यवसायात यशस्वी होण्याचा एकमेव मंत्र आहे. आमच्याकडे उद्योजक आपल्या जिल्ह्यात कारखानदारी किती 12 लक्ष लोकसंख्या किती 12 लक्ष कारखाने 18,000 फक्त ते चालू आहे. बंद आहे पण आमच्या रजिस्ट्रेशन आहेत आमच्याकडे चालू आहेत तर बंद केले आणि कोणाचं टर्नओव्हर 1 कोटी आहे 50 लाख आहे 2 कोटी आहे तो 10 कोटीवाला काही नसेल. आम्ही कोटी मोजणार कधी अकाउंटवर कधी येणार तसे उद्योग करण्याचं काम आम्ही कधी करणार का चर्चा फक्त चर्चा नो प्लॅनिंग. जपानमध्ये 90% वेळ प्लॅनिंगला घालवतात 10% इम्प्लिमेंट. आपण 90% आपण काम प्लॅनिंग नाही आणि अंमलबजावणी 100% अपयश लॉस. उद्योगांबाबत मार्गदर्शन आणि मदतीसाठी आपण सदैव तयार असल्याचं सांगत ते म्हणाले, येत्या वर्षभरात सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 500 नवीन उद्योजक तयार व्हावेत. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. व्हेरेनियम क्लाउड ऍडमिशन आणि सिक्युअर क्रेडेन्शियल या कंपनीच्या वतीनं कुडा MIDC मध्ये भव्य रोजगार मेळाव्याला जोरदार सुरुवात झाली. या मेळाव्यात सुद्धा नामवंत कंपन्या सहभागी होणार असून त्याद्वारे तरुणांना तात्काळ नोकरी देत युवकांना एक चांगली संधी उपलब्ध करून दिली आहे. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. या मेळाव्यास दुपारपासून सुरुवात झाली. युवकांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे रोजगार उपलब्ध करून देण्यात आले. अलीकडेच सावंतवाडी इथं झालेल्या रोजगार मेळाव्याला सुद्धा चांगला प्रतिसाद लाभला होता आणि त्यात अनेक तरुणांना रोजगार मिळाला होता.
व्हेरेनियम या कंपनीनं तर तात्काळ 20 जणांना नोकरीची लेटर दिली होती. तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रमुख कंपनी असलेल्या व्हेरेनियम क्लाउड लिमिटेड या कंपनीनं कोकणात सावंतवाडीनंतर कुडाळत हा रोजगार मेळावा घेतलाय. कुडाळ येथील मेळाव्यात पुणे, मुंबई, गोवा येथीलही कंपन्या दाखल झाल्यात. आमदार वैभव नाईक यांनी ही भेट देत या आयोजनाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्यात. या मेळाव्याला सावंतवाडीप्रमाणेच इथंही गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. आपल्या मार्फत या ठिकाणी रोजगार मेळाव्याचा या ठिकाणी तरुणांनी संधी उपलब्ध करून दिला होता. सर्वप्रथम आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर आज अनेक तरुणांना रोजगाराची अपेक्षा आहे. आज कुडाळमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे काही उद्योग सुरू आहेत, परंतु काही उद्योगांच्या जागा रिकाम्या आहेत किंवा बंद पडले. अशा ठिकाणी सुद्धा रोजगार करण्यासाठी आपल्याकडे कंपन्या पुढे आल्या पाहिजेत. आपण एक डाटा सेंटरच्या माध्यमातून एक संधी उपलब्ध करून दिली आहे आणि त्यामुळे हे डाटा सेंटर केल्यानंतर इतर जे आपले उद्योग आहेत त्या निश्चित आम्ही योग्य प्रकारे सहकार्य करू आणि जे लोक आले जे नोकरी निमित्ताने या ठिकाणी आपल्याकडे अपेक्षा घेऊन आले त्यांना निश्चित आपण अपेक्षा पूर्ण करा अशी या ठिकाणी खात्री व्यक्त करतो आणि आपल्याला आपण हा उपक्रम केला त्याबद्दल आपल्याला मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 23 केंद्रांवर 12वी कोकण बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. 8 तालुक्यातील 23 केंद्रांवर 9044 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झालेत. अतिशय कडक बंदोबस्त ही परीक्षा सुरू झाली आहे. यासाठी 7 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. इंग्रजीचा पेपर होत असून मुलांनी कोणती भीती बाळगू नये यासाठी शिक्षक वर्गातून प्रबोधन करण्यात येत आहे. पेपर संपल्यानंतर 10 मिनिटांचा जादा वेळ दिला जाणार आहे. पाहुयात परीक्षा केंद्रावरचा कसा आहे माहोल. या आणि सगळी उत्तीर्ण 100% निकाल लागू दे अशा प्रकारे तुम्ही काम केलेलं आहे. आता टेन्शन न घेता पेपर लिहायचा आहे. आज 12वीच्या बोर्ड परीक्षा सुरू होते. त्यात आज पहिलाच पेपर इंग्रजीचा आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांना भीती वाटत असते की आजचा पेपर कसा असेल कसं असेल. तर विद्यार्थ्यांनी ती भीती बाळगू नये व त्या पेपराला सामोरे जावे एवढे सांगून मी सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना ऑल द बेस्ट. मी आता माणगाव केंद्रावर आहे आणि थोडी वाटते पण मी माझा कॉन्फिडन्स जाणार पेपर देणार. साक्षी चव्हाण. थोडीशी भीती आहे मुलांमध्ये आज पेपरला, कारण गेले 2 वर्ष कोविडमुळे त्यांचा जो गॅप झालेला आहे त्यामुळे. पण तरीसुद्धा पॅटर्नमधून ते गेलेले आहेत व्यवस्थित. गायडन्स त्यांना पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आत्मविश्वासाने पेपर लिहितील, मेरिट टिकून राहील असा मला विश्वास वाटतो. मुलांचं स्पीड कमी झालेला होता अभ्यासाचा, तर ते पुन्हा गॅप भरून काढण्यासाठी त्यांना एक्स्ट्रा गायडन्स प्रॅक्टिस करून घेतली गेलेली आहे. रायटिंगची सुद्धा प्रॅक्टिस करून घेतली गेलेली आहे. त्यामुळे मुलं नक्की चांगला लिहितील असं मला वाटतं. वेळ वाढवून देणार नाही आहेत, पण आहे त्या वेळेतच करायचं आहे. पण टाईम मॅनेजमेंट परफेक्ट करून त्यांना कसं प्रेझेंटेशन करायचं आहे हे पूर्ण गाईड केलेलं आहे. यावर्षी प्रथमच इयत्ता 12वीची परीक्षा सुरू झाली. तत्पूर्वी बोर्डाने काही नियम ठरवलेले आहेत, काही शिक्षासूची ठरवलेली आहे. त्याचबरोबर यावर्षी 10:30 वाजता विद्यार्थ्यांना प्रवेश शाळेमध्ये मिळेल, त्यानंतर प्रवेश मिळणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा पार पाडाव्यात यासाठी काही शिक्षासूची ठरवलेली आहे.
आणि या शिक्षासूचीचा यासाठीच वापर होत आहे की विद्यार्थ्यांनी गैरमार्ग करू नये, अभ्यास करावा हा यामागचा बोर्डाचा विषय आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी अगदी न घाबरता, कोणत्याही प्रकारचा दबाव मनावरती न ठेवता अगदी व्यवस्थित पेपर लिहायचे आहेत आणि कोणत्याही दबावाखाली न राहता अभ्यासही करायचा आहे. जरी वेगवेगळे नियम असले, 10:30 वाजता एंट्री असेल, काही ठिकाणी व्हिडिओ शूटिंग जे आहे ते बोर्डाने ॲक्सेस देऊन इंटरनेटच्या माध्यमातून व्हिडिओ शूटिंगचं काम सुरुवात केलेलं आहे. त्याचबरोबर पेपर जे आहे ते 11 वाजता अगोदर 10 मिनटं अगोदर जी सवलत होती ती आता नंतर 10 मिनटं जी आहेत ती वाढवून दिली आहे. उदाहरणार्थ 11 ते 2चा पेपर आहे तो 2 वाजून 10 मिनिटांनी पेपर संपेल. अशा प्रकारच्या काही महत्त्वाचे बदल या ठिकाणी केलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण 27 केंद्रामध्ये ही परीक्षा जी आहे ती पडत आहे आणि पार पडत असणं अतिशय आनंददायी वातावरणामध्ये विद्यार्थ्यांनी पेपर द्यायचे. आणि इयत्ता 12वीचे जे सगळे पेपर आहेत ते विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रकारची मनामध्ये भीती न बाळगता जी आहे ती परीक्षा जी आहे ती सुरळीत पार पाडायची आहे आणि सर्वांनी मिळून जो आहे तो परीक्षा जी आहे ती पार पाडण्यासाठी मदत करायची. धन्यवाद. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. केवळ सबसिडी आणि अनुदान मागत बसण्यापेक्षा अर्थसंकल्पाचा अभ्यास करा, त्यातील योजनांचा लाभ घ्या आणि स्वतःच्या पायावर उभे राहा, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणालेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीसाठी आयोजित चर्चासत्रात कुडा इथं ते बोलत होते. पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे. आता या बजेटमध्ये डेअरी, गोट फार्मिंग आणि 50% सबसिडी, एवढी इन्व्हेस्टमेंट करते, 50% परतावा. वाचा ना तुम्ही याची बजेट. आपण बघतो लोकांना हे नाही, तमुक नाही, एकाने बोलला तर सूर लाव. पण आपण पण वास्तव बघा, अभ्यास करा, ती स्कीम कशी आहे, राबवली का. आता फिशरीची एक 6,000 कोटीची स्कीम आली, एकाही जिल्ह्यातल्या फिशरमॅनने विचारलं नाही ही स्कीम काय आहे, कशी राबवली. पण आम्ही फक्त सबसिडी द्या, हे फुकट द्या आणि द्या. पैसे आपण जर स्पर्धेत जायचं असेल ना तर तिथे आवश्यक अगदी गायची निगा राखण्यापासून औषध, उपचार, खाद्य याच्यावर लक्ष द्या. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. केवळ निसर्ग आणि खाद्यपदार्थांनी पर्यटन वाढत नाही. खऱ्या अर्थानं इथलं पर्यटन जर वाढवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला याच्याही पुढे जाऊन विचार करावा लागेल. सर्वप्रथम आपली मानसिकता बदलावी लागेल, असं मत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीसाठी आयोजित चर्चासत्रात कुडा इथं ते बोलत होते. पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे. टुरिझम म्हणतो, पण टुरिस्ट लोकांना आल्यानंतर त्यांना कशाची गरज आहे. निसर्ग एवढा पुरेसा नाहीये. पर्यटनाचं वातावरण जिल्ह्यात केलं पाहिजे. परदेशात गेलं कोण जात असतील पाहिजे गेलं स्माइलिंग फेस सगळे असतात. तिकडे वेगळं आमचं हे सोडा. आपल्याकडे आलं का दिसला समोर तुम्हाला
फिरतच जातो. आपल्या देशात पाहुणा आलाय, नमस्ते एवढं तरी करा, होत नाही. बरं त्याला आपलं जेवण आवडेल असं नाही, फार कमी लोक खातात ज्याला सवय झाली. त्या कॉन्टिनेंटल ज्याच्यात मसाला नाहीये, गरम मसाला आहे असं जेवण लागतं. किती हॉटेल आपल्या जिल्ह्यात आहेत, किती त्यांनी प्रयत्न केले की ऑबेरायचे स्टीवर्ड आणले, वेटर आणले, इथे प्रशिक्षण हातात रोज कसा घालायचा, पाहुण्यांना आणायचं, कॉन्टिनेंटल जेवण कसं बनवावं, त्याला सूप कसा प्रकार, त्या सगळ्या गोष्टी सांगतात. मी स्वतः हॉटेल इंडस्ट्री किती नाही तेच वडे तेच त्याला जे लागतं, जशा प्रकारे लागतं जेवण ब्रेकफास्ट ते आपण बनवलं. पण धंदा जगातील एक नंबरचा व्यवसाय करता यायला पाहिजे. करण्यासाठी बऱ्याच गोष्टीला मानसिकता लागते. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कोणत्याही उद्योगात यश मिळवायचं असेल तर त्यासाठी व्यवस्थित नियोजन करण्याची आवश्यकता असते. चीन, जपान सारखे देश अभ्यासपूर्वक नियोजनावर अधिक भर देतात, म्हणून ते देश पुढे आहेत. त्यामुळे कोणताही उद्योग व्यवसाय उभारताना आधी अभ्यासपूर्वक नियोजन करा, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीसाठी आयोजित चर्चासत्रात कुडाळ इथं ते बोलत होते. पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे. आमच्याकडे उद्योजक आपल्या जिल्ह्यात कारखानदारी किती 12 लक्ष लोकसंख्या, किती 12 लक्ष कारखाने, 18,000 फक्त. ते चालू आहे, बंद आहे, पण आमच्या रजिस्ट्रेशन आहेत आमच्याकडे चालू आहेत का बंद केले. आणि कोणाचं टर्नओव्हर 1 कोटी आहे, 50 लाख आहे, 2 कोटी आहे, तो 10 कोटीवाला काही नसेल. आम्ही कोटी मोजणार कधी, अकाउंटवर कधी येणार, तसे उद्योग करण्याचं काम आम्ही कधी करणार का चर्चा, फक्त चर्चा, नो प्लॅनिंग. जपानमध्ये 90% वेळ प्लॅनिंगला घालवतात, 10% इम्प्लिमेंट. आपण 90% आपण काम प्लॅनिंग नाही आणि अंमलबजावणी 100% अपयश, लॉस. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध. रक्तपेढीची सुविधा. 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. निवडणूक आयोगानं शिवसेना नाव आणि चिन्हाचा निर्णय जाहीर केलाय. त्यामुळे आता शिंदे गट नको तर शिवसेना म्हणा असे फरमान ठाणे येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून शिवसेना सचिव संजय मोरे यांनी काढले. एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भूकंपानंतर राज्यातील शिवसेनेत ठाकरे आणि शिंदे असे 2 गट पडले. दोन्ही गटाकडून शिवसेना आपलीच असल्याचं सांगितलं जात होतं. त्यानंतर हा वाद निवडणूक आयोगाकडे गेला. निवडणूक आयोगानं या संदर्भात दोघांनाही कागदपत्र सादर करण्यास सांगितलं. निर्णय लागेपर्यंत निवडणूक आयोगाने चिन्ह गोठवलं होतं, तसेच दोन्ही गटांना स्वतंत्र नाव आणि चिन्ह दिलं होतं.
त्यानुसार शिंदे गटानं बाळासाहेबांची शिवसेना तर ठाकरे गटानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावानं ओळखले जात होते. ठाकरे गटाला मशाल आणि शिंदे गटाला ढाल तलवार असं चिन्ह मिळालं होतं. त्यानंतर निवडणूक आयोगाकडे शिवसेना कुणाची यावर सुनावण्या सुरू झाल्या. दोन्ही बाजूनं दावे प्रतिदावे करण्यात येत होते. अखेर 2 दिवसांपूर्वी आयोगानं याचा निकाल जाहीर केला आणि शिवसेना ही शिंदेंचीच असल्याचं स्पष्ट केलं. त्यानुसार शिवसेना नाव आणि चिन्ह शिंदे गटाला देण्याचा निर्णय दिला. या निर्णयानंतर शिंदे गटाकडून विधिमंडळ आणि लोकसभेमधील शिवसेना पक्ष कार्यालय ताब्यात घेण्यास सुरुवात केली. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतरही वारंवार शिंदे गट असा उल्लेख होत होता. त्या पार्श्वभूमीवर ठाणे येथील आनंदाश्रम येथील मध्यवर्ती कार्यालयाकडून सचिव मोरे यांनी आता शिंदे गट नाही तर शिवसेना म्हणा असे फरमान काढले. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उधळलेली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. गेल्या 18 वर्षांपासून ठाण्यामध्ये प्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हे हॉटेल आता सिंधुदुर्गवासियांनाही आपल्या अस्सल चवीची मेजवानी देणार आहे. हे हॉटेल आता असलदे इथं सुरू झालंय. पाहूयात स्पेशल रिपोर्ट. अगदी कोकणातील अस्सल चव ठाण्यामध्ये गेल्या 18 वर्षांपासून देत आहे ते सिंधुदुर्ग किनारा हे हॉटेल. ठाणे आणि मुंबईतल्या कोकणवासियांना अगदी गावाकडची मच्छीची चव आणि विविध प्रकारच्या टेस्टी डिशेस देण्याचं काम गेली काही वर्ष अविरतपणे सुरू आहे. हीच अस्सल चव आता सिंधुदुर्गातही मिळावी यासाठी सिंधुदुर्ग किनारा हे हॉटेल असलदे गावातल्या निसर्गरम्य वातावरणात सुरू झालंय. यामध्ये नॉन एसी, ओपन एअर हॉटेल, एसी फॅमिली हॉल तसेच एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद आपल्याला घेता येऊ शकेल. हे एक वेगळं वैशिष्ट्य जे अन्य ठिकाणी आढळत नाही. ती खास सुविधा हॉटेल सिंधुदुर्ग किनाऱ्यामध्ये आपल्याला अनुभवता येणार आहे. इथं आपल्याला मालवणी सोबतच सी फूड, थाई सिस्टीम, मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशा विविध प्रकारच्या जेवणाचा आस्वाद घेता येईल. महत्त्वाचं म्हणजे आम्ही पण कोकणच्या किनारीच राहणारी अलिबागची सर्व मंडळी आहोत. आज 2 दिवसाचा प्रवास करून थोडं काहीतरी वेगळं जेव्हा म्हणून हॉटेल सिंधुदुर्ग किनारा येथे आलो. पण खरोखर मच्छी कोकणची किंवा मालवणची कशी असावी त्याचा आस्वाद चांगला आम्ही घेतला. चिकन असेल किंवा व्हेज असेल, सर्व व्हेज, चिकन आणि मच्छी खाताना आम्ही तृप्त झालो आहे. आम्हाला भरपूर आनंद झाला आणि आनंद वाटतो की कोकण 7 लाईव्ह चॅनल समोर आम्हाला बोलताना किंवा आम्ही अलिबागचे सर्व मंडळी, विशेष म्हणजे आमच्याबरोबर आमचे नागावचे सरपंच आहेत, हे विशेष आहे आणि त्यांच्या सहवासामुळे आम्ही इथे येऊ शकलो आणि हा हॉटेलचा आस्वाद घेताना आम्हाला भरपूर आनंद झाला. धन्यवाद. अशीच प्रगती हो अशी आम्ही शुभेच्छा देऊ. मी आदेश मोरे, नागाव, अलिबाग, रायगड. आम्ही यात्रेसाठी आलो होतो आंगणेवाडीच्या भराडी देवीला. आत्ता आम्ही परत चाललो आहे यात्राचे दर्शन घेऊन, यात्रेतून देवीचं दर्शन घेऊन. तर इथे मालवणी खावचा तर सिंधुदुर्गात यावचा ह्या सिंधुदुर्ग हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तो आता व्हेज, नॉनव्हेज उत्तम चव आहे, मालवणी चव आहे. आपण सर्वांनी येताना इथे यायचं आहे, थांबायचं आहे सर्व भाविकांनी. खूप छान वातावरण आणि प्लस जेवण खूपच छान आहे इकडचं. आणि आम्ही सेकंड टाईम आलो आणि जेवणाची टेस्ट म्हणजे घरगुती प्रकारे कसं जसं घरी खातो त्या हिशोबाने म्हणजे प्रॉपरली कळतं की आपण मालवणात आलो आहे. ती टेस्ट आणि त्याची चव आम्हाला इथे आवडली आणि त्यामुळे आम्ही सेकंड टाईम आलो. जेवण चांगलं आहे प्लस सर्विस सिंधुदुर्ग किनाऱ्याचं जेवण आणि इकडचे स्टाफ आणि सर्व्हिस ही पण खूप छान आहे.
त्यामुळे यावंसं वाटलं. ॲक्च्युली आम्ही फिरायला मालवणला गेलो होतो. पाठीमागे येताना जस्ट कुठलं तर हॉटेल बघायचं असं लक्षात आल्यानंतर बोर्ड पाहिले, सिंधुदुर्ग किनारा. चांगलं वाटलं हॉटेल. येताना बघितल्यानंतर बघत आलो आणि इथं सापडलं ते हॉटेल. आलो, ऑर्डर केली, सुरमई मागवलेली. खूप छान आहे, अप्रतिम जेवण आहे. आवडलं जेवण सगळ्यांना, माझ्या मिस्टरांना, माझ्या बाळाला सुद्धा खूप आवडलं इथलं जेवण. छान वाटलं. एकदम छान जेवण आहे. आम्ही आंगणेवाडी यात्रेला आलो होतो. त्यांना बघितलं हॉटेल नवीनच झालेलं आहे का. जेवणाची चव एकदम चांगली आहे. खाऊन आमच्या सर्व मित्रमंडळींना आवडली चव. खूप छान आहे. नाही, फिश तर मच्छी तर काय एकदम उत्तमच आहे. चिकन, वडे, मटण खूप छान आहे जेवण. नमस्कार, माझं नाव दीप्ती प्रसन्न पाटील. माझे मित्र मैत्रीण इथेच कोकणातलेच आहेत. सो मी कधी आली नव्हती मालवणला, मी पहिल्यांदाच आली आहे. मला कोकण पाहायचंच होतं. इकडचा निसर्ग, इकडची हिरवळ म्हणजे अप्रतिम आहे. इकडून निघायचीच वाटत नाही. आणि सिंधुदुर्ग किनारा हा जो हॉटेल आहे ह्याचं मी बरंचदा ऐकलं होतं काही जणांकडनं. सो मला इकडेही येऊन इकडच्या जेवणाची चव बघायची होती. आणि आज तो मला म्हणजे मी काय म्हणेल चान्स मिळाला मला इकडे यायचा. आणि खरंच जेवण खूप अप्रतिम आहे. मला इकडची चव फारच आवडली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हवेशीर आहे. म्हणजे इतर हॉटेलसारखं AC रूम वगैरेची गरज नाही आहे. आपल्या गावचा फील घेत आपण इथे जेवू शकतो. सो मला खूप आवडलं सिंधुदुर्ग हॉटेलमध्ये. आणि मी लोकांनाही विनंती करेन की नक्कीच या आणि इकडे भेट देऊन तुम्ही जेवणाची चव घ्या. थँक्यू. त्याच हॉटेल्सला आणि त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांनी एक वेळ हॉटेल सिंधुदुर्ग किनारा हॉटेलची चव जरूर चाखावी. सिंधुदुर्ग किनारा हे हॉटेल मुंबई गोवा हायवेवर असलदे पेट्रोल पंप जवळ आहे. इथं आपल्याला प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट तसंच चहा, नाश्ता, जेवण यांचा आस्वाद घेता येईल. त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. अशीच आम्ही चांगली सर्व्हिस आणि चांगलं फूडवरती लक्ष देऊ. आणि लोकांनी खूप चांगला प्रतिसाद आत्तापर्यंत आम्हाला दिला आहे, तो आम्ही पुढे पण एक्सपेक्ट करतो. आणि लोक पण आमच्याकडून ती सर्व्हिस आणि ते जेवण हे खूप चांगलं हे एक्सपेक्ट करू शकतात आमच्याकडून. तसंच आम्ही मालवणी, तंदुरी, मुगलाई, पंजाबी असं सगळं देतो. थाळी सिस्टम पण आमच्याकडे आहे. मच्छी थाळी, सुरमई, पापलेट, बांगडा म्हणाल, खेकडा वगैरे. आणि आता आम्ही एक स्पेशल चालू केलं आहे, जम्बो थाळी, ज्याच्यात तुम्हाला वडे, चपाती, भात, सोलकढी, चिकन मसाला, सुक्खं चिकन आपलं मालवणी स्टाईलमध्ये, मालवणी चटणी, असं भाजलेल्या कोंबडीची फोडी, असं तळलेले काळी, जसं सगळं एक कॉम्बो आम्ही लोकांना देत आहोत. तर ते ट्राय करायला तुम्ही नक्की या एकदा. तसंच ग्राहकांचा सुंदर प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्ही आता एक ॲडिशन म्हणून एक फॅमिली रूम सेपरेट, जिथे तुम्ही तुमचं प्रायव्हेट डायनिंग एन्जॉय करू शकता. आणि एक AC होडी आम्ही बनवली आहे, जिथे तुम्ही एक होडीत बसून जेवण्याचा आनंद घेऊ शकता कंदिलाच्या प्रकाशात. तर तेही तुम्हाला अनुभव करायला मिळेल. त्याच्यासाठी तुम्ही नक्की या एकदा. हे आमचं रेस्टॉरंट असलदेच्या पेट्रोल पंप जवळ आहे. नांदगावचा ब्रिज तुम्ही क्रॉस केलात की तुम्हाला पेट्रोल पंपच्या बाजूलाच आहे आमचं रेस्टॉरंट, इथे प्रॉपर मुंबई गोवा हायवेला. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सातलाईनचं मोबाईल ॲप. फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारीला सर्वत्र साजरी झाली. या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या शिवजयंतीनिमित्त वैभववाडी तालुक्यातील नापणे गावच्या जान्हवी किशोर जैतापकर या 4थीत शिकणाऱ्या मुलीनं अफलातून भाषण केलं. मराठमोळी वेशभूषा करून केलेलं हे भाषण अनेकांना भावलं. पाहुयात जान्हवीनं केलेलं हे भाषण. एक हिरा चमकला
भगवाटी राज्यघराचा शिवनेरी वस्त पडला, हातात तलवार घेऊन शत्रूवर गरजला, महाराष्ट्र जसा एक छत्रपती होऊन गेला, सर्व प्रथम दैतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा तिरंग मानाचा मुलगा. सह्याद्रीच्या कडे कपलांनाही पाजर फुटेल, झाडे झुडपे शहाळतील आणि विशाल लहान नाही त्याच्या पुढे झुकावंसं वाटेल, असा राजा तो म्हणजे दैतेचा राजा, बहुजनांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, लोक कल्याणकारी राजा. जर कितीही विशेषण लावले तरी कमीच पडतील. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. किल्ला एक एक न्याहाळा, आठवावा शिवबांचा कारभार. किल्ला एक एक न्याहाळा, आठवावा शिवबांचा कारभार. दिली उभारी मानाला झाले वाऱ्यावरती सर, दिली उभारी मानाला झाले वाऱ्यावरती सर. हर हर महादेव गरजले त्याच्या मावळ्यांच्या जोरावर, हर हर महादेव गरजले त्याच्या मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळवर शौर्य गाजवले ते म्हणजे शिव छत्रपती, शिव छत्रपती. धन्यवाद. बोला जय भवानी, जय शिवाजी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. मंत्री केसरकरांनी व्यावसायिकदृष्ट्या संपवण्याची दिली सुपारी, राजेंद्र म्हापसेकरांचा गंभीर आरोप. दारू वाहतुकीची अनोखी शक्कल, वाहतूक पोलिसांची मोठी कारवाई. आणि सिंधुदुर्गच्या प्रगतीला मिळणार नवी दिशा, केंद्रीय मंत्री राणेंनी घेतला महत्त्वपूर्ण परिसंवाद. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.